कारवारच्या अस्नोटीत 20 जूनाक मोफत आरोग्य तपासणा शिबिर. कारवार तालुक्याच्या अस्नोटी ग्रामसेवा समिती अस्नोटी या स्वयंसेवी संस्थेतर्फे कारवार वैद्यकीय विज्ञान संस्था आस्पत्रेच्या सहयोगान शनिवार तारीख 20 जून 2026 दिसा अस्नोटी श्री रामनाथ देवस्थाना लागीच्या कन्नड शाळेत सकाळी 10 ते दंपारा 2 वाजतापर्यंत मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केला. या शिबिरात चाइल्ड स्पेशलिस्ट, चर्मरोग तज्ञ, शस्त्रचिकित्सासाठी तज्ञाला सल्लो, महिलांसाठी, वृद्धांसाठी असे अनेक तज्ञ वैद्य हजर राहून तपासणी सल्लो आणि तज्ञ वैद्याला सल्ल्याप्रमाणे मोफत औषध वितरण करतले. आवश्यकतेनुसार गरजू पेशंटाक उच्च तपासणी आणि उपचारासाठी कारवार जिल्हा आस्पत्रेचे मोफत उपचार कार्ड वितरण करतले. ही संधी सोडनाकात. आरोग्य हे महाभाग्य. तुमगेल्या शेजाऱ्याक आणि वळखीच्या गरजू व्यक्तीक 20 जूनाक अस्नोटी श्री रामनाथ देवस्थाना लागीच्या कन्नड शाळेत जावच्या या मोफत आरोग्य भाग्य शिबिराचो लाभ घेऊक सुचया असे या शिबिराचे आयोजक अस्नोटी ग्रामसेवा समिती या अस्नोटीच्या स्वयंसेवी समितीतर्फे प्रसार माध्यमामार्फत सार्वजनिकांक कळयला.